स्माइलिंग स्टार्स या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत। बीज राखी सोबत रक्षाबंधन साजरे करूया, पर्यावरण संवर्धनासाठी हातभार लावूया या उपक्रमाअंतर्गत आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लखमापूर या ठिकाणी पर्यावरण पूरक राखी तयार करणे हा उपक्रम घेण्यात आला। भाऊ बहिणीच्या रक्ताच्या जोडलेल्या आपुलकीचे नातं भक्कम करणारे प्रतीक म्हणजेच रक्षाबंधन होय। दरवर्षी बाजारात असंख्य सुबक, आकर्षक व मनोहर राख्या विक्रीसाठी उपलब्ध होतात, परंतु यातील बऱ्याच राख्या या प्लास्टिक पासून तयार केलेल्या असतात, त्यामुळे साहजिकच पर्यावरणाची हानी होते। त्यावर उपाय म्हणून आमच्या शाळेतील चिमुकल्यांनी बियांपासून राखी तयार करण्याचे ठरवले। याकरता विद्यार्थ्यांनी विविध झाडांच्या बिया आणल्या। मेथी, भोपळा तसेच विविध कडधान्यांच्या बिया अशा विविध बियांचा वापर या राखीत केला गेला। ही राखी वापरून झाल्यावर तुम्ही मातीमध्ये लावू शकता आणि यापासून रोपे उगवू शकता। भाजीपाला व फळांची नवीन रोपे देखील तयार होतील। यातून निसर्ग संवर्धनाबरोबर सेंद्रिय भाजीपाल्याचा देखील आस्वाद घेता येईल व आपलं आरोग्य देखील तंदुरुस्त बनवता येईल असा संदेश मुलांना मिळण्यास मदत झाली। निसर्ग रक्षण करणे ही खरं तर काळाची गरज आहे। आपल्या ग्रामीण भागात सहज उपलब्ध होणाऱ्या वस्तूंचा कलात्मकरित्या वापर करून सणांचा विधायक उद्देश साध्य करण्यासाठी आम्ही उचललेला हा खारीचा वाटा। निसर्ग संवर्धन, निसर्ग वृद्धी हा मंत्र बालमनात माझा निसर्ग ही संकल्पना नक्कीच रुजवेल। यासाठी आम्ही केलेला हा छोटासा प्रयत्न। आपणास हा प्रयत्न कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये आपला अभिप्राय देऊन कळवा।